नमस्ते, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत असो। आज मी तुम्हाला बेसिक आणि कशी काढायची आहे हे दाखवणार। प्रथम आपण एक पेपर घेऊन त्याची मिडलमध्ये फोल्ड करायची अशा प्रकारे। त्यानंतर मागील चार्टमध्ये मी तुम्हाला मुंडा ते माप कसे घ्यायचे आहे ते दाखवले होते आणि त्यानुसार आपल्याला यामध्येही त्याची आवश्यकता पडणार आहे। प्रथम आपल्याला बाही उंची घ्यायची। मी बाही उंची 6 घेते, त्यामध्ये 1 इंच आपल्याला ऍड करायचे आहे। त्यानंतर मोठ्यांसाठी आपण 3.5 इंच खाली मार्क करून घेतो आणि इथून आपल्याला पुन्हा खोली जितकी आहे आपली ते मेजरमेंट घेऊन त्यामध्ये 3 किंवा 2.5 इंच ऍड करायचं आहे। तर माझी फ्रॉकची मुंडा खोली आहे 5.5, त्यामध्ये मी 2.5 इंच घालते। आणि दंड घेत आहे 5 + 1 इंच। त्यानंतर आपल्याला मिडलच्या लाईनचा मध्ये घ्यायचा आहे। त्यानंतर मिडल मध्ये एक सरळ लाईन आपण येथे सारखी 3 भाग करायचे आहेत। नंतर इथून 8 इंच मार्क करून या साईडला येते आणि आपल्याला बॅक साईडचा आणि आतल्या मुंड्याचा सेंटरिंग घ्यायचा आहे। अशा प्रकारे हा आपला बाहेरचा मुंड्याचा सेट आहे। हा कट करताना आपल्याला कट करायचे आहे आणि मिडल मध्ये नॉट
अशा प्रकारे आपली बेसिक स्लीव तयार झालेली आहे. बेसिक स्लीव आल्याच्या नंतर दुसरी कुठलीही स्लीव करणे फारच सोपे आहे. त्यानंतर कपड्यावरती कट करणे. ही कपड्याची सरळ बाजू आहे. तिला अशा प्रकारे फोल्ड करून हा आपला बॅगचा मुंडा आहे आणि हा फ्रंटच्या इथे आपल्याला नॉच द्यायचा आहे. आपण पूर्ण उंची प्लस 1 इंच ॲड केलं होतं. त्यासाठी आता आपल्याला खालून पाव इंच आणि शिलाईसाठी पाव इंच सोडून बाकीची पट्टी फोल्ड करायची आहे. तर मी वरती पाव इंच सोडून खाली राहिलेली पाऊण इंच मार्क करून घेते. आता आपल्याला इथे पाव इंचची शिलाई मारून अर्धा इंच पट्टी रेडी करायची आहे. अशा प्रकारे फोल्ड करून घेऊ. त्यानंतर असे आपण इथे हात शिलाई करू शकतो. आता मी इथे मशीन बनवते. अशा प्रकारे आता जोडताना आपल्याला याच्या मिडलमध्ये नॉच द्यायचा आहे. फ्रॉकची उलट बाजू, हे बॅक साईड आणि आपण दिलेला हा नॉच फ्रंट साईडला आला पाहिजे. अशा प्रकारे ठेवायची. मिडलचा नॉच आणि शोल्डर प्रथम जॉईंट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर एका साईडनं शिलाईसाठी सुरुवात करू. अशा प्रकारे आपली स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी पण या प्रकारे करून घ्यायची. प्रकारे दोन्ही साईडच्या स्लीव जोडून झाल्याच्या नंतर फिटिंग करायचं आहे. फिटिंग करण्याच्या आधी आपल्याला इक्वल दोन्ही साईडने पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपला छाती घेर आणि कमर घेर किती आहे त्यानुसार फिटिंग करायची आहे. तर माझा फ्रॉकचा छाती घेर आहे 32, कमर घेर आहे 30 आणि दंड घेर आहे 5.5. यानुसार मी याची फिटिंग करणार आहे. छाती घेर आहे 32, तर हाफ झाला 16, बाकी 1 आणि 2 इंच राहते. तर आपल्याला दोन्ही साईडनं एकसारखे करायचे आहे. तर आपल्याला 1-1 इंच करावे लागेल. या साईडने 1 इंच आणि या साईडने 1 इंच मार्क करून घ्यायचा आहे. तसेच दंड घेर आहे 11, हाफ 5.5 इंच में मार्क करते हैं. आणि कमर घेर आहे 30. तर हाफ झाला 15, बाकी 1 आणि 2 इंच राहिले. तर दोन्ही साईडने मी 1-1 इंच मार्क करते. हे स्केलने जोडून घ्यायचं आहे.
त्यानंतर हा फुल अंब्रेला घेर आहे, त्यामुळे खाली अर्धा इंच वर पीठ घेतलं तरी चालते. अशा प्रकारे आपल्याला शिलाई करायची आहे. आपण जिथून मार्क केलं होतं त्यावरती शिलाई घालतो. अशा प्रकारे दुसऱ्या साईडला पण अशा प्रकारे आपला फ्रॉक रेडी झालेला आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खालील पट्टी फोल्ड कशी करायची आहे आणि गळपट्टी कशी लावायची आहे हे दाखवेन. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.